तुम्ही एक टेंडर देत तुम्हाला वाचवते म्हणून टेंडर कोट करताना काही कटकोट करायचं नाही. त्या 11 लाख रुपये पडतून कारण फसवलं कोणी. आणि 10 लाख रुपयाच्या कामाला त्यांनी पैसे पण भरले असतील ना, ते पैसे त्याचे जप्त होणार. आणि या कामासाठी जेवढा काही एक्स्ट्रा खर्च लागणार आहे तो सगळा खर्च या 9 लाख रुपयावाल्यांना भरावा लागेल. 1 लाख रुपये किंवा 2 लाख रुपये दोन गोष्टी आल्या ना. डिपार्टमेंटनी म्हटलं बाबा 10 लाख रुपये एक उदाहरण डिपार्टमेंट त्याला देऊ शकतं कारण डिपार्टमेंटची लायबिलिटी संपली. कारण 9 वाल्यांना त्यांनी काय केलं, त्याला दिलं होतं. डिपार्टमेंट आता याच्यात मध्यस्थी करणार नाही. जो पण कुर्दंड होईल तर गव्हर्नमेंटची फसवणूक केल्यामुळे या 9 लाख रुपयावाल्यांना ते पैसे भरावे लागतील जेवढे गव्हर्नमेंटचं एक्स्ट्रा बिल होत जाईल तोपर्यंत. आता यातून अजून 3 केस जनरेट होतात. कोणत्या? आता ऐका, 9 लाख रुपयामधून फक्त टेंडर ओपन झालं. टेंडर काय झालं? फक्त ओपन झालं. तेज होती त्याची फिनान्शियल इव्होल्युशन, कारण इथेच ते ओपन झालं म्हणून दिसतं. बरोबर आहे, टेक्निकल मध्ये दिसणार. फायनान्शियल इव्होल्युशन मध्ये रेट ओपन झाल्यानंतर या व्यक्तीचा चार्ट मध्ये नाव आलं. मग फक्त नाव आल्यानंतर हा नाही म्हणला, नाही म्हणण्याचे पण प्रकार आहे. नाव आलं त्याच तो लगेच नाही म्हणला. नाव आलं नाही म्हटल्यानंतर काय झालं की डिपार्टमेंटला कळलं अरे हा काम करत नाही, म्हणून तो यल्टूला लगेच त्यांनी कॉल केला. यल्टूला बोललं तरी बाबा तू काय करणार काही नाही वगैरे वगैरे करून ते लगेच तिथे प्रोसेस करणार. पण जर हे 9 लाख रुपयामध्ये जर हा काम जर काम ऍग्री करत असेल तर त्याचाही विचार करावा लागेल ना, की तो भूर्दंड त्याला जर नाही बसवायचा आहे उदाहरण तर काय करावं लागेल. तर या व्यक्तीने जे काम केलं 11 लाख रुपयाचं आणि तो जर म्हणला पहिल्या वेळेस की मी 9 लाख रुपये काम करण्यास तयार आहे, तरी सुद्धा 9 लाख रुपये ज्यांनी खोट केलं होतं त्याची रक्कम जप्त होईल. पण त्याच्यावर भूर्दंड पडणार नाही कारण 9 लाख रुपयामध्ये ऍज इट इज काम होत आहे त्याच्यामुळे अडचण नाही. फक्त हा नाही म्हटला म्हणून त्याचे पैसे तिथे काय होणार, जप्त होतील. जप्त होतील ब्लॅकलिस्ट मध्ये जाणार. ईएमडी ना, ईएमडी अमाऊंट जप्त होईल. ईएमडी अमाऊंट राहणार खाली किती ईएमडी होते सर? 10,000 5,000 असतील, काहीला 1 लाख रुपये असतील. म्हणजे मोठ्या कामाचा विचार करतोय आपण, तुम्ही कोट करताना किती बारकाईने लक्ष द्यायचं. आता कंडिशन आहे का, अजून पुढे गेलो नाही. ईएमडी फॉरफिट केलं ना त्याचं ईएमडी, तर तो ब्लॅकलिस्ट पासून वाचू शकतो का? वाचू शकतो ना, कारण त्याची फसवणूक झाली नाही. कारण 9 लाख रुपयाचं ते काम होतंय, त्यामुळे फसवणूक होण्याचा संबंधच नाही. ब्लॅकलिस्ट जाण्याचे प्रकार वेगळे असतात, त्यामुळे हे छोटे छोटे केसेस तुम्हाला इथेच क्लिअर करतो. ना ब्लॅकलिस्ट ची सुद्धा काय रिझन आहे ते ब्लॅकलिस्ट सांगितलं ना, पहिले आलंच ना 9 लाख रुपये हा व्यक्ती तयार घेतोय काम, त्यामुळे इथे काय झालं गव्हर्नमेंटचं नुकसान होत नाही कारण तो माणूस तयार आहे करण्यासाठी, त्यामुळे होणार नाही. आता ब्लॅकलिस्ट कधी जातो, तो ट्रॅप कधी बनतो, तो ट्रॅप कधी बनतो. कारण काही काही वेळेस काय होतं, अधिकारी लोक जे आहेत ना डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, ब्लॅकलिस्ट करेल अशी धमकी मारतात. ते कधी मारतात की ह्या व्यक्ती जोपर्यंत हो म्हणत नाही हा तुम्हाला वाचवणारा आहे. जर यांनीही नाही म्हणलं तर मग तुम्ही ब्लॅकलिस्ट मध्ये जाणार, कारण ते टेंडर रद्द होत आहे तुमच्यामुळे. आता दुसरी केस अजून घ्या लक्षात.